मोहित कंबोज हे हल्ल्याच्या तयारीत होते असा आरोप शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी केलाय. मोहित कंबोज यांच्या गाडीत ऍसिड होतं असा दावाही राऊतांनी केलाय. मोहित कंबोजच्या गाडीवर हल्ला केलेला नाही शिवसैनिकांनी, उलट मोहित कंबोजनेच शिवसैनिकांवर ऍसिड फेकायचं, काय ते गाडीतल्या ज्या शॉकी स्टिक होत्या त्या मारायच्या ह्या उद्देशाने आणि शिवसैनिकांना डिवचण्याच्या उद्देशाने मोहित कंबोज या मातोश्री आणि कलानगरच्या रस्त्याने जात होता हे सिद्ध झालेलं आहे. आणि त्यामुळे इथे उतरायचं, इथले फोटोग्राफ्स काढायचे, रेखी करायची शिव मातोश्रीची ह्या उद्देशाने मोहित कंबोज या ठिकाणी जाणून बुजून आला. साहजिकच आहे ह्या शिव शांततापूर्ण बसलेल्या शिवसैनिकाला डिवचण्याचं काम मोहित कंबोज यांनी केलेलं आहे, भाजपाने केलेलं आहे. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.